नमस्कार, चैतालीस रेसिपीमध्ये स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत लहान मुलांची आणि सर्वांचीच फेवरेट अशी मुंबईची फेमस पावभाजी। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी घेतलेले आहे बीट, फ्लॉवर, बटाटा, गाजर आणि ढोबळी मिरची। तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे भाज्या इथे अजून ॲड करू शकता। सर्व भाज्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि आपण त्या सर्व भाज्या कुकरला इथे शिजवून घेणार आहोत। त्यासाठी सर्वप्रथम कुकरमध्ये मी तेल टाकलेले आहे आणि या सर्व भाज्या आपण आता कुकरमध्ये टाकून घेऊन त्यांना छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे। आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकून घेणार आहोत 1 चमचा मीठ। भाज्यांमध्ये मीठ शिजतानाच टाकावं म्हणजे भाज्यांमध्ये छान चव येते। त्यानंतर आपण इथे 1 ते 1.5 ग्लास इथे पाणी टाकून घेणार आहोत। तसेच आता मी 1 वाटी मटार देखील इथे शिजवून घेणार आहे आणि कुकरला 2 ते 3 शिट्ट्या आपण इथे करून घेणार आहोत। 3 शिट्ट्यामध्ये आपली भाजी छानपैकी इथे शिजून गेलेली आहे। आता आपण बारीक कापलेला कांदा, टोमॅटो आणि इथे कोथिंबीर घेतलेली आहे। कढईमध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत। तेल थोडं जास्त घातलं तरीही चालेल। आणि कांदा हा मी चॉपरला बारीक करून घेतलेला आहे जेणेकरून हा एकदम बारीक कापला जातो। आणि कांदा हा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्याला परतून घ्यायचा आहे। आणि त्यामुळे आपण थोडं अगदी मीठ टाकून घेणार आहोत आणि त्यानंतर आपला बारीक कापलेला टोमॅटो देखील इथे टाकून घ्यायचा आहे आणि दोन्ही कांदा आणि टोमॅटो छानपैकी इथे शिजू द्यायचा आहे। त्यातच आपण टाकून घेणार आहोत अद्रक आणि लसूणची इथे मी पेस्ट टाकलेली आहे। अर्धा चमचा इथे हळद टाकून घेतलेली आहे। 1 ते 1.5 चमचा इथे तिखट टाकून घ्यायचं आहे। तिखट आपण आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचं आणि इथे एव्हरेजचा मी पावभाजी मसाला देखील टाकून घेत आहे। त्यानंतर आपल्या भाज्या सर्व शिजून झालेल्या आहेत। त्या भाज्या आपण एका चमच्याच्या सहाय्याने किंवा आपल्या रवी असतो त्याच्या सहाय्याने आपण छानपैकी मिक्स करून घेणार आहोत आणि ही भाजी आपण पॅनमध्ये ओतून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता भाजीला थिकनेस किती आहे। यात मी अजून पाणी वगैरे ॲड केलेलं नाही आहे। त्यानंतर आपण 1 ते 1.5 ग्लास इथे पाणी टाकून घेणार आहोत आणि 5 ते 7 मिनिटात भाजी आपली रेडी होईल। आणि त्यानंतर वरतून आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत। आपली पावभाजी आता रेडी झालेली आहे आणि लिंबू टाकून, कांदा टाकून ही भाजी सर्व करावी। तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून तुम्ही नक्की सांगा। चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चैतालीस रेसिपीला फॉलो करा। तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा। भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये।